आज बनवली होती मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी मटकीची उसळ. खायला जितकी पौष्टिक आहे, बनवायलाही तितकीच सोपी. आणि एकदा या पद्धतीने बनवून बघाल ना, तर नेहमी हीच पद्धत वापराल याची खात्री आहे. चला बनवूयात. कढईमध्ये 2-3 पळ्या तेल ओतून घ्यायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की मग जिरं टाकून घ्यायचं. दोन्हीही छान तडतडलं की लगेचच त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता छान धुवून घ्यायचा बरं का. एक 7-8 लसणाच्या पाकळ्या छान खलबत्त्यात ठेचून घ्यायच्या आणि त्याही यामध्ये घालायच्या. 2 हिरव्या मिरच्या तुकडे करून यामध्ये घालून द्यायचे आणि छान आपल्याला हे लाल होईपर्यंत परतून घ्यायचे. लसूण छान लालसर झाला की मग याची छान टेस्ट आपल्या संपूर्ण भाजीला उतरते. आता आपलं हे छान असं परतून झालं आहे. लसूणही हलकासा तांबूस झाला आहे. आता 2-3 बारीक चिरलेले कांदे यामध्ये घालून द्यायचे. कांदाही आपल्याला छान मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतायचा आहे. आता कांदा परतून झाला आहे, लगेचच आपल्याला यामध्ये बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं आहे. एक मोठ्या आकाराचं टोमॅटो किंवा 2 छोटे छोटे टोमॅटो तुम्ही घालू शकता. टोमॅटोही आपल्याला अगदीच गाळ करून न घेता छान मऊ होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतते तोच आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, त्यानंतरनं लाल तिखट घालायचे, घरगुती मसाला घालून घ्यायचा आहे आणि कांदा लसूण मसाला घालायचा आहे. पुन्हा सगळे मसाले घातल्यानंतरही छान परतून घ्यायचे. मसाले अगदीच खाली तळाशी चिकटत आहेत असं जर वाटलं किंवा करपू नयेत म्हणून यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे मसाले अजिबात करपत नाहीत आणि छान परतल्याही जातील. पावडर मसाले लगेचच करपतात, हाच तो त्याचा प्रॉब्लेम. त्यासाठी थोडंसं पाणी घालून घ्यायचं, काहीच फरक पडत नाही. आता मस्त मोड आलेली मटकी मी यामध्ये घातली आहे. तुम्ही पाहू शकताय घरीच मोड आलेली ही मटकी आहे. मस्त मोड आणायचे आणि मग या भाजीमध्ये घालून द्यायची. मटकीला मोड येण्यासाठी मटकी रात्रभर भिजवून ठेवली आहे आणि त्यानंतरनं एक 5 ते 6 तास छान बांधून ठेवली होती फडक्यामध्ये. आता पाहू शकताय सगळ्या मटकीला छान असा मसाला लागलेला आहे. मटकी आपल्याला सुरुवातीला वाफेवरती शिजवून घ्यायची आहे, म्हणजे छान वाफ बसली की मटकीची टेस्ट अतिशय छान येते. आता यामध्ये धनेपूड, त्यानंतरनं चवीपुरतं मीठ घातले, बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे, म्हणजे कोथिंबीर आणि धनेपूडची अतिशय छान असा टेस्ट आपल्या भाजीला उतरतो. मटकीची ही उसळ तुम्ही नक्की करून बघा. अशी पद्धतीने एकदा बनवाल तर नेहमी तुम्ही याच पद्धतीने बनवाल याची मला खात्री आहे. आता तुम्ही पाहू शकताय छान मटकी परतून झाली आहे, हलकीशी कोरडी झाली आहे, पण तरीसुद्धा आपल्याला यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. आता आपल्याला मटकीवरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि या झाकणामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. झाकणामध्ये जे पाणी टाकलं आहे त्या पाण्याला अगदीच थोड्या वेळामध्ये कोमटपणा येतो आणि हे पाणी हलकंसं कोमट गरम झालं की मग हे पाणी आपल्याला मटकीमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपली मटकी खालून करपणार नाही. मटकीमध्ये पाणी टाकण्याअगोदर तुम्ही पाहू शकताय मटकीलाही मिठाचं छान पाणी सुटलं आहे. अगदीच पाणी टाकण्याची गरज नसेल तर पाणी नाही टाकलं तरीही काहीच हरकत नाही. तुम्ही पाहू शकताय मस्त मटकी हलवून घ्यायची आहे, छान परतून घ्यायची आणि जे गरम पाणी झालं ते यामध्ये टाकून द्यायचं आणि पुन्हा आपल्याला मटकी झाकून ठेवायची आणि वाफेवरती छान शिजवून घ्यायची. मटकी तशी मोड आलेली आहे, त्यामुळं काही लोक ही कच्चीच मटकी खातात, पण तरीसुद्धा भाजी बनवताना छान शिजवून घ्या, म्हणजे अजिबातच पोट दुखायची वगैरे तक्रार होत नाही. आता पुन्हा झाकण ठेवून पुन्हा झाकणावरती पाणी घातलं आहे. झाकणावरती पाणी घातल्यामुळं पाण्याची वाफ होती आणि खाली आपली भाजी अजिबात करपल्या जात नाही. पाहू शकताय आता मटकी छान शिजली आहे. तुम्हाला जर शंका वाटत असेल तर हाताने मटकी दाबून पाहू शकता शिजली आहे की नाही ते. पण ही मटकी मस्त अशी शिजलेली आहे. अगदीच भाकरीबरोबर, चपातीबरोबर, फुलक्यांबरोबर, कशाही बरोबर ही मटकी तुम्ही खाऊन बघा, खूपच टेस्टी लागते. इवन जर तुम्ही फक्त डाळ भात केलात आणि या पद्धतीची मटकीची भाजी बनवलीत
तरीही तुमची जेवणाची बेत एकदम भारी होणार हे नक्की. मटकी बघूनच तुम्हाला छान वाटलं असेल, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला अजिबात विसरू नका. अशा छान छान व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका बरं का. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.